संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सावंतवाडी नगर परिषदेतर्फे आज भूमिपूजन सोहळा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते आयोजित केलेला आहे। या समारंभाला स्वतः माननीय मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे उपस्थित आहेत। त्यानंतर गिरीशजी महाजन हेही उपस्थित आहेत। मंत्री महोदय, उद्योग मंत्री सन्माननीय उदय सामंत हेही उपस्थित आहेत। सन्माननीय किरण ठाकूर, संपादक तरुण भारत, त्याचप्रमाणे निलेश राणे, नितेश राणे व अन्य मान्यवर जे मंचकावर आहेत ते सर्व मान्यवर, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो आणि मित्र, कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।